अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या संकल्पनेतून मोती तलावालगत असलेल्या सांडव्यामध्ये वन्यजीव कृत्रिम प्राणी बसवण्यात आले होते। त्यामध्ये वाघ, हरिण, सांबर, बगळे असे वन्य कृत्रिम प्राणी बसवल्यामुळे या परिसरात ते प्राणी आकर्षण ठरले होते। मात्र प्रशासनाकडून हा भाग दुर्लक्षित झाल्याने त्याची दुरावस्था झाली आहे। या जागेला पर्यटनदृष्ट्या महत्त्व आलं होतं, परंतु काही वर्षानंतर कृत्रिम प्राणी जीर्ण होऊन व सफाईकडे दुर्लक्ष झाल्यानं ते मोडून पडले व जीर्ण झाले। सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांनी नगरपालिकेचे लक्ष वेधून या ठिकाणी पुन्हा कृत्रिम प्राणी बसवावे अशी विनंती केली होती। त्यानंतर नगरपालिकेने कारवाई करून पुन्हा ते कृत्रिम प्राणी बसवण्याचं काम हाती घेतलं। आज हे कृत्रिम प्राणी पुन्हा त्याच ठिकाणी बसवण्याच्या कामाला पुन्हा सुरुवात झाली आहे। त्यामुळे या परिसरात पर्यटक वाढणार आहेत। कृत्रिम वन्यजीव प्राणी बसवण्याचे काम माझगाव येथील शिल्पकार काका सावंत यांनी केलंय। सामाजिक बांधिलकीच्या आवाहनाची दखल घेऊन हा उपक्रम लवकरात लवकर राबवल्या कारणानं सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या वतीने रवी जाधव यांनी नगरपालिका प्रशासनाचे आभार मानले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।